असा विचार टाकले ना स्नेहाने ते एकदम जाड झाले आणि मला अशीच ग्रेव्ही आवडते बघा. सही. नमस्कार मित्रांनो, मी अश्विन गरत, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजची व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे. व्हिडिओला पूर्ण बघा. स्नेहाने दाखवली स्नेहाची स्पेशल मुंडीची रेसिपी. जर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल आणि ही व्हिडिओ पाहत असणार तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, जर ऑलरेडी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला असेल तर या व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तर मित्रांनो, आता आपण मटन शॉपमध्ये आहोत आणि हा माझा मित्र आहे आणि हा मटन शॉप आहे उल्वे सेक्टर 21 बामणडोंगरी गावाजवळच आहे. दुकानामध्ये ना तुम्हाला एकदम फ्रेश आणि ताजा चिकन मटन भेटेल. मित्रांनो, आपण जसं कालच सांगून ठेवलेलं की आपल्याला मुंडी पाहिजे तर आपली मुंडी रेडी आहे. मित्रांनो, आता मुंडी आपण घेतलेली आहे आणि आता आपण इथे मुंडी भाजण्यासाठी आलो. तर इथे बघा, मावशी वजरी साफ करते. आणि मामा, तुमचं नाव काय? माझं नाव मी भलीमकर आहे. भलीमकर आहे का? मग इथे काय तुम्ही म्हणजे मुंड्या वगैरे पाया वगैरे भाजून घेत देत आहे का? हो. मग कशी मुंडी कशी देत आहे? 60 रुपये आणि पाणी पाया 60 रुपये. तर हे बघा मित्रांनो, आपली मुंडी मस्तपैकी साफ झालेली आहे अशा प्रकारे. तर आता पुन्हा आता आपण मित्राजवळ ना ही मटन शॉपमधनं घेतली मुंडी, तिथे मस्तपैकी कापायला घेऊन जाऊया. तर आपण मुंडी मस्तपैकी साफ करून आणलेली आहे. आता दादा आपल्याला मस्तपैकी तोडून देणार आहे. आणि मटनचा भाव काय आता चालू आहे? 640 रुपये. 640 रुपये मित्रांनो. आणि चिकनचा 260 रुपये. आणि असं मुंडी वजरी घेतली तर मुंडी वजरी आणि पाया मुंडी असं वेगवेगळा रेट असं वेगवेगळा रेट 400 रुपये 450 रुपये असं मुंडीचा आणि पायाचा 200-250 आणि वजरीचा 150-200. आता आपली हे बघा मुंडी आपल्याला मस्तपैकी कापून देतात. मित्रांनो, मी आता घरी आहे आणि स्नेहा पण बघा, स्नेहाने आज साडी लावली तर खूप सुंदर दिसते. आणि सर्वात पहिले स्नेहाने ना जी मुंडी आपण आणलेली ना मार्केटमधनं तिला मस्तपैकी 5 ते 6 वेळा स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतलेली आहे. आणि आजचा हा म्हणजे कंटेंट मुंडीचा कंटेंट तुम्हाला आम्ही म्हणजे रेसिपी का दाखवतोय कारण लास्ट टाइम ना म्हणजे कधी मी खाली असेल होलीला खाली लास्ट टाइम म्हणजे गेल्या वर्षी होलीमध्ये आम्ही खाली होते. आणि स्नेहाची ना ही रेसिपी बनवायची म्हणजे मुंडीची रेसिपी बनवायची एवढी भारी आहे ना, अशी रेसिपी आजपर्यंत मी कुठेच नाही बघितली. आम्ही सुद्धा पार्टीना खूप वेळेला गेलेलो होतो मित्रांसोबत, आम्ही पार्टीला सुद्धा मुंडी बनवली पण आजपर्यंत माझे मित्रही सुद्धा अशी रेसिपी बनवली नव्हती. ही रेसिपी मम्मीची रेसिपी आहे का? तर ही स्नेहाची मम्मीची रेसिपी आहे. आणि ही रेसिपी जर तुम्हाला बघून घ्यायची असेल कारण आपल्या अग्रिकोलीमध्ये अशी मुंडी बनवत नाही. खूप जणही आपल्याला म्हणजे लाईव्ह स्ट्रीम आम्ही गेलो होतो 3 ते 4 वेळेला आपण गेलो असेल ना गेल्या महिन्यामध्ये, तर खूप जणही आपल्याला म्हणजे कमेंट करत होते सारखे की अश्विन दादा मुंडीची रेसिपी दाखवा मुंडीची रेसिपी दाखवा. तर या व्हिडिओला तुम्ही आज डिमांडिंग व्हिडिओ सुद्धा म्हणू शकताय. तर चला आता कंटिन्यू राहा आणि मुंडीची रेसिपी बघून घ्या कशी आहे आता स्नेहा मुंडी बनवते. सर्वात आधी मी इथे पेस्ट बनवण्यासाठी घेतला आहे कोथिंबीर 1 वाटी आणि 1 अख्खा लसूण मी सोलून घेतलेला आहे आणि 1 इंच आला घेतला इथे आणि 1 मिरची घेतली. तर आता आपण याची पेस्ट बनवून घेऊया. अशा प्रकारे मी बारीक असा पेस्ट करून घेतला आहे. तर इथे आता मी मुंडीला प्रेशर कुक करणार आहे 5 सिटी येसपर्यंत. तर इथे मी घेतले अख्खे मसाले, त्याच्यात मी 4 तेजपत्ता 2 मोठी इलायची 2 दालचिनीचे तुकडे आणि हळद आणि मीठ घेतलं आहे आणि 2 ग्लास पाणी टाकलं आहे. याला आपण प्रेशर कुक करणार आहोत आणि मीठ कमीच टाकूया कारण आपण पुढे पण रेसिपीमध्ये मीठ टाकणार आहोत. म्हणून मुंडी शिजेपर्यंत आपण इथे आता वाटण बनवून घेणार आहोत. तर इथे मी छोटे 3 साईजचे कांदे घेतले आहेत रोस्ट करून आणि इथे आपला खोबरा घेतला आहे. तर आपण याच्या आधी पेस्ट बनवूया. हे बघा अशा प्रकारे आपण वाटण बनवून घेतलेलं आहे. तर तुम्ही आता बघू शकता आपली मुंडी आता शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता असे तुकडे पण होतात हातात घेतल्यावरती. जर तुमची शिजणार नाही मुंडी तर तुम्ही काय करू शकता, अजून 1 ते 2 शिट्या एक्स्ट्रा देऊ शकतात. तर आता आपण काय करूया, एक एक पीस सर्वात पहिले ही टिप आहे हा
तर तुम्ही हे प्रोसेस पूर्ण बघा मी काय करणार आहे. एक एक पीस असा घेऊन हा आरामात साईडला ठेवूया. नंतर आता या पाण्याचं काय करायचं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की एक एक असं काढून का ठेवायचं आहे, तर याचं कारण हा आहे की मुंडीमध्ये हाडके भरपूर असतात जे आपण खाताना तोंडाला लागते, आणि जर आपण असं काढला तर आपला म्हणजे मासच मास राहणार फक्त, आणि चांगल्या प्रमाणे आपण खाऊ शकतो तो एकदम इझिली. तर इथे मस्त प्रकारे मी आपली मुंडी काढून ठेवली आहे. तर आपण या पाण्याचं आता काय करणार आहोत त्याला गाळून घेऊया, कारण जे हाडके असतील ते सर्व इथे निघून जातील गाळणीमध्ये. अच्छा अच्छा गाळणीमध्ये. हो आणि जे बघा हा येस बघा, मग त्यानंतर काय करायचं पाणी आता आपण मुंडीमध्येच यूज करूया. चव पण एक नंबर येणार. आता जे अख्खे खडे मसाले होते ते पण वेस्ट झाले. तर आज मी रेसिपी बनवणार आहे नवीन कढाई. मी दाखवतोय बघा, इथे हा काय तवा आहे, तवा हा तवा आहे. आणखीन दुसरं आता एक फ्राईंग पॅन आहे. खूप सुंदर असा डिझाईन पण खूप जास्त सुंदर आणि खूप जास्त हेवी पण आहे. आणि हे सर्व आम्हाला दिलेत प्रसाद सराई. तुम्हाला माहित असेल आता आपण लास्ट व्हिडिओ बनवला होता. हो थँक्यू सो मच सर. आता मी खूप चांगली चांगली रेसिपी तुम्हाला सगळ्यांना दाखवणार आहे. ऍक्च्युअली कसं आहे माहिती आहे का, सराई आपला व्हिडिओ खूप म्हणजे टायमापासून बघतात, आणि एका व्हिडिओ मध्ये आम्ही तुम्हाला हा पॅन दाखवलेला, त्याही बघितला नोटीस केला, आणि आमच्यासाठी म्हणजे आम्हाला वाटलं पण नव्हतं सर आमच्यासाठी एवढा विचार करतील. तर थँक्यू सो मच सर. थँक्यू सो मच सर. आणि प्रसाद सर कोण आहेत हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये मी पूर्ण माहिती दिली आहे. प्रसाद सरांची एक वेबसाईट आहे, त्याची सुद्धा लिंक मी दिलेली आहे. इंस्टाग्राम आयडी सुद्धा आयरन कर्ल्स म्हणून वेबसाईट आहे त्यांची, नक्कीच एकदा विजिट करा. आणि तुम्हाला काही क्वेश्चन किंवा तुम्हाला फिटनेस बद्दल काही विचारायचं असेल तर सरांना तुम्ही डीएम पण करू शकता. तर नक्की प्रसाद सरांशी एकदा कॉन्टॅक्ट करा. आणखीन हा आणखीन खूप चांगले चांगले गिफ्ट दिलेत, ते तुम्हाला पुढच्या ब्लॉग मध्ये नक्की बघायला भेटतील. आणि म्हणजे त्याही दिलंय, तुम्ही असं नका समजू की आम्ही प्रमोट करतोय त्यामुळे त्याही प्रमोट करायला पण नाही सांगितलं. आम्ही आमचं कर्तव्य बनतोय त्याही आमच्यासाठी एवढा विचार केला म्हणून आम्ही सांगतोय. मित्रांनो रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर रेसिपीला जे जे मसाले लागणार आहेत ते तुम्हाला मी एकदा दाखवतोय. तर ह्या पेस्ट, ही खोबऱ्याची पेस्ट आणि इथे दुसरी पेस्ट आहे, हे तुम्हाला ऑलरेडी मी दाखवलेलं आहे. याच्यामध्ये नवीन म्हणजे एक छोटा मीडियम साईजचा टॅमॅटो घेतलाय, त्याची पेस्ट बनवलेली आहे. आणि रेसिपीसाठी आपण चवीनुसार मीठ वापरणार आहोत, आणि इथे धनिया पावडर आहे, आणखीन इथे हळद आपण यूज करणार आहोत, आणि हा स्पेशल आगरी मसाला, आणि इथे तुम्ही बघताय हे तेल आहे. तर चला व्हिडिओ आता कंटिन्यू बघा. या प्रकारे आपले सर्व मसाले मिक्स करून झालेले आहेत. तर आपण याला 5 ते 7 मिनिट शिजत ठेवणार आहोत स्लो गॅसवरती. करून झालेलं आहे तर आपण इथे मुंडीचं पाणी जे काढलेलं तो आता टाकूया. तर आता आपली ऑलमोस्ट रेसिपी झालेली आहे. आता आपण याला झाकण देऊन अजून 2 मिनिटं शिजवणार आहोत. तर आता तुम्हाला कसं करा तुमच्या हिसाबाने, जर तुम्हाला जास्त ग्रेव्ही पाहिजे तर जास्त पाणी टाका, कमी पाहिजे तर कमी पाणी टाका. माझं झाकण किती टाइम ठेवायचं? आता आपण 2 मिनिटांसाठी झाकण देऊन थोडं शिजवूया. आणि मित्रांनो 2 मिनिटात झाकण काढल्यावरती अशा प्रकारे होते मुंडीची रेसिपी. खरंच मित्रांनो ही रेसिपी बघितल्यावरती माझ्या तोंडातून पाणी सुटलेलं आहे, आणि मला तर वाटते तुमच्याही तोंडातून पाणी सुटलंच असेल. खरंच अप्रतिम रेसिपी आहे मित्रांनो. तर आता आपली ही रेसिपी पूर्ण कम्प्लीट झालेली आहे. तर इथे मी कसुरी मेथी टाकलेली, एक चांगला फ्लेवर येण्यासाठी तुम्ही इथे कोथिंबीर पण टाकू शकता. खरंच
एक नंबर सुगंध येते मस्त. एक कसुरी मेथी टाकली तर त्याचा एक फ्लेवर एकदम भारी वाटते खरच. जबरदस्त. तर चला आता मग मस्तपैकी जेवून घेतो. आणि मित्रांनो ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा, खरंच तुम्हाला आवडेल. तर आता खूप काही कोण कोण अशी सेम रेसिपी बनवते ते पण कमेंट्स करून सांगा. तर चला जेवून घेऊया आता. काय ग्रेव्ही झाली हे बघा. लजीज, जबरदस्त. चला पटापट, आता मला राहावंच नाही वाटत, मी खाऊन दाखवतो तुम्हाला चपातीसोबत. हां टेस्ट करतो आहे हे बघा. एक नंबर, जबरदस्त झाली मित्रांनो ग्रेव्ही ना. एकदम म्हणजे मसा विसायला टाकले ना स्नेहाने, ते एकदम जाड झाले. आणि मला अशीच ग्रेव्ही आवडते बघा. सही. एक नंबर झाली मित्रांनो, नक्की ही रेसिपी ट्राय करा. तर मित्रांनो आता वाजले 1:15 आणि खूप भूक लागली, तर जेवून घेतो. तर चला मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. आय होप तुम्हाला माझी आजची व्हिडिओ आवडली असेल. आवडली असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.